या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सिंधुदुर्गच्या कणकवलीमधील ओसरगाव टोल नाक्यावर टोल वसुलीसाठीची निविदा तिसऱ्यांदा मंजूर झाली आहे। भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरणकडून झालेल्या कार्यवाहीनुसार ओसरगाव टोल वसुलीसाठी कंपनी निश्चित झाली असून 1 जून पासून टोल वसुलीची वर्क ऑर्डर मिळाली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय पक्षांचा या टोल वसुलीला विरोध असून पुन्हा एकदा संघर्ष होण्याची शक्यता आहे। सर्वोच्च न्यायालयानं ईडीला धारेवर धरताना देशामध्ये भीतीचं वातावरण तयार करण्यात येऊ नये असं सुनावलंय। राज्यातील कथित 2000 कोटी रुपयांच्या मद्य गैरव्यवहारामध्ये मुख्यमंत्री भूपेश बघेल यांचं नाव गोवण्यासाठी तपास संस्थेकडून एकतर्फी कारवाई केली जात असल्याचा युक्तिवाद राज्य सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात करण्यात आलाय। नाशिकच्या ठक्कर डोम इथं प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिचा लावणीचा कार्यक्रम पार पडला। नवनिर्माण सेवाभावी संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता। सगळीकडे गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला गर्दी असते, मात्र नाशिकमध्ये प्रेक्षकांनी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला पाठ फिरवली आहे। कार्यक्रमाचे तिकीट दर जास्त असल्याचं कारण यामागे सांगितलं जात आहे। गौतमीच्या कार्यक्रमाला 300 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंतचं तिकीट लावण्यात आलं होतं। आपल्या सरकारनं भरती प्रक्रियेला पारदर्शक निष्पक्ष बनवल्यानं नोकऱ्यांमधील भ्रष्टाचार लाकेबंद्यांची शक्यता संपुष्टात आली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय। रोजगार मेळाव्याअंतर्गत 71,000 नवनियुक्त कर्मचाऱ्यांना मोदींच्या हस्ते मंगळवारी नियुक्तीपत्र वितरित करण्यात आली। तेव्हा या कर्मचाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संबोधित करताना ते बोलत होते। भारत सरकारची प्रत्येक योजना, प्रत्येक धोरणामुळे तरुणांसाठी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत आहेत असंही ते म्हणाले। द केरळ स्टोरी या सिनेमाला रिलीज आधी आणि रिलीज नंतर अनेक वादांचा सामना करावा लागलाय। काही राज्यात या सिनेमावर बंदी घालण्यात आली, पण रिलीजच्या पहिल्या दिवसापासूनच या सिनेमाला भरभरून प्रेम मिळालंय। त्यामुळे बॉक्स ऑफिसवर जादू दाखवण्यात या सिनेमाला यश आलंय। द केरळ स्टोरी या सिनेमानं रिलीजच्या 9व्या दिवशी 100 कोटींचा टप्पा पार केला होता। आता रिलीजच्या 12व्या दिवशी या सिनेमानं 150 कोटींचा आकडाही पार केलाय। तसेच 2023 सालच्या ब्लॉकबस्टर सिनेमात या सिनेमाचा समावेश झालाय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण साद लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल।